नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट बनणारं लिंबाचं गोड लोणचं कसं बनवायचं ते पाहूयात. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला छोटे कागदी लिंबू वापरायचे आहेत. कागदी लिंबूची साल पातळ असते, त्यामुळे लोणचं सहज आणि लवकर मुरतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी चांगले पिकलेले कागदी लिंबू घ्यायचे आहेत. लिंबू चांगले पिकलेले आहेत का ते पाहायचं. अगदी मऊ पडलेले लिंबू यासाठी वापरायचे नाहीत. पिवळ्या रंगाचे घट्टसर लिंबू वापरायचे. लिंबू स्वच्छ धुवून ते सुती कापडाने एकदा पुसून घ्यायचे. तर हे असे पातळ सालीचे हवेत लिंबू. इथे मी 10 लिंबू घेतलेले आहेत. एका लिंबाचे 8 भाग करायचे. लिंबूतील सर्व ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या, म्हणजे लिंबाच्या लोणच्याला कडवट चव येत नाही. इथे आपल्या सर्व लिंबाच्या फोडी करून तयार आहेत. या लिंबाच्या फोडी आपण आता उकडून घेऊयात. उकडताना लिंबाच्या फोडींमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. लिंबामध्येच भरपूर प्रमाणात पाणी असतं. त्या पाण्यातच लिंबाच्या फोडी चांगल्या शिजतात. फक्त कुकरच्या तळाशी ग्लासभर पाणी ओतायचं आणि लिंबामध्ये वाफेचं पाणी पडू नये म्हणून त्यावर झाकण ठेवून लिंबू उकडायचे. साधारण 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता 7 ते 8 शिट्यांमध्ये आपले जे लिंबू आहेत ते अगदी छान उकडलेले आहेत आणि यामध्ये पाणीसुद्धा जास्त राहिलेलं नाही आहे. कुकर थंड झाला की लिंबू बाहेर काढून घ्यायचे. आता हे लिंबू एका मोठ्या कढईमध्ये घ्यायचे. 10 लिंबांसाठी एक मोठी वाटी साखर इथे मी घेतलेली आहे. मंद आचेवर साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. साखर चांगली वितळली की यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आणि थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे. तुम्ही रेग्युलर मीठसुद्धा यामध्ये वापरू शकता. आता पुन्हा 6 ते 7 मिनटं आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला पाक तयार होत नाही तोपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं. तर साधारण या अशा कन्सिस्टन्सीचा पाक आपला बनला गेला पाहिजे. थंड झाल्यानंतर हा पाक पुन्हा घट्ट होतो, त्यामुळे यापेक्षा जास्त शिजवायचा नाही किंवा यापेक्षा जास्त घट्ट पाक बनवायचा नाही आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि इथे थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो साखरेचा पाक आहे तो अजून घट्ट झालेला दिसतो आहे आपल्याला. म्हणजेच आपलं हे जे लोणचं आहे ते आता तयार आहे. एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये हे ठेवून द्यायचं. जी कोणती बरणी तुम्ही वापरणार असाल ती थोडा वेळ उन्हात ठेवायची. हवं असेल तर 1-2 तास उन्हात ठेवली तरीही चालेल, म्हणजे ती चांगली स्टरीलाइज होईल. लोणचं अजिबात खराब होणार नाही. तर 8 दिवसातच हे लोणचं छान मुरतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.